नमस्कार मंडळी, आपण आलो आहोत सर्किट या मराठी चित्रपटाच्या प्रमोशनला आणि आपण भेटणार आहोत वैभव तत्ववादी आणि ऋता दुर्गुळे हिला. आणि या चित्रपटाचे प्रमोशन केलं आहे आमच्या आपला आवाज आपली सखी या ग्रुपने. नजरेच्या स्पर्शामधुनी नाजूक कशा हसण्यामधुनी ज्वर चढतो मजला काहीसा. आता वावरतो काहीसा सावरतो लळखळतो अडखळतो शर्मेना मोहरतो. नजरेच्या स्पर्शामधुनी नाजूक कशा हसण्यामधुनी ज्वर चढतो मजला काहीसा. आता तुझ्या डोळ्यामधून Thank you, Rashmi. Thank you. वरती का डायरेक्ट चेहरा करू. रश्मी सुंदर झाले की सगळ्या सखींना पण मिळणार आहे, पण आता नाही. कारण पुढे मस्त सर्किट लिहिलेले आहे तुमचे फोटो. एकदा समोर बघा इकडे. स्माइल एव्हरीवन, समोर बघा इकडे. कॅमेरामध्ये थोडं मागे. खूप मध्येच तुम्ही कठीण प्रश्न विचारता त्यांना. मग त्यांच्यासोबत आता दोघंही आले तर कोणाचं नाव घ्यायचं असं काही नाही. आणि दोघं पण लाडके आहेत. बट खरं तर आमचा पहिला ऑडियन्स हा शो आहे, त्यामुळे आम्हाला विचारायचं तुम्हाला कसा वाटला फर्स्ट हाफ. खूप छान, मस्त आणि मस्त. सेकंड हाफ तर खरंच अजून खूप भारी आहे आणि तो खूप एंगेजिंग आहे, तर आय एम शुअर तुम्हाला खूप आवडेल. बट थँक्यू सो मच यार. एक तर सॉरी तुम्हाला थांबावं लागलं काही टेक्निकल इश्यूमुळे, बट थँक्यू सो मच. आणि आम्हाला खरंच खूप छान म्हणजे असं वन ऑन वन भेटल्यावर खरंच छान वाटतं. त्यामुळे थँक्यू फॉर वॉचिंग सर्किट. आणि प्लीज तुमच्या नातेवाईकांना पण सांगा, फ्रेंड्सना पण सांगा तुम्हाला आवडलं असेल. खरंच थँक्यू सो मच. आणि दिलगिरी व्यक्त करतो, पण त्या काही टेक्निकल गोष्टी जेव्हा रिलीज व्हायच्या आधी प्रेक्षकांना फिल्म दाखवायची असतं तर काही टेक्निकल गोष्टी असतात, त्यामुळे तो अर्धा पाऊण तास उशीर झाला. पण तुमचे हसरे चेहरे बघून मुंबई पुण्याची ट्रिप पूर्ण सफल झाल्यासारखी वाटते. सो थँक्यू सो मच. आणि आपला आवाज आपली सखी या मंचावर आम्ही परत परत येत राहू प्रमोशनच्या निमित्तानं किंवा इतर कोणत्या निमित्तानं. सो पुन्हा एकदा इतकं सुंदर वेलकम केल्याबद्दल थँक्यू सो मच. आणि आपण सेकंड हाफ लगेच चालू करूया. म्हणजे
अडखळतो शर्मेना मोहरतो नजरेच्या स्पर्शामधुनी नाजूकशा हसण्यामधुनी ज्वर चढतो मजला काहीसा आता तुझ्या डोळ्यामधुनी जग सारे हे अनुभवतो मी कसा विस होतो मी काहीसा काहीसा वावरतो काहीसा सावरतो सटून मी जातो